नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत जाळीदार असे खुसखुशीत अनारसे. हे अनारसे आपण एकदा बनवले ना तर 2-3 दिवसही कडक होणार नाही, सॉफ्टच राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तांदूळ घेतले होते, अर्धा किलो तांदूळ आहे. त्याच हिशोबाने इथे मी पावशेर गूळ वापरणार आहे. तर तांदूळ मी 3 दिवस भिजवून घेतले होते आणि 3 दिवस भिजवल्यानंतर दररोज तांदळाचं पाणी आपल्याला बदलायचं आहे, नाहीतर त्याचा वास यायला लागतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दिवस झालेले आहेत, तुम्ही ते बघू शकतात. आपले तांदूळ आहेत ना, छान भिजलेले आहेत आणि त्याचा वास पण येत नाही आहे आणि आपण त्याचं पाणी दररोज बदललेलं आहे. आता तांदळाचं सगळं पाणी मी काढून घेणार आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे तांदूळ चाळणीत ठेवूयात. त्याचबरोबर जो गूळ घेतला होता ना, आम्ही तो किसून घेतलेला आहे. हा थोडा जाड राहिला तरीही चालेल, कारण जेव्हा आपण तांदळामध्ये हे मिक्स करणार आहे ना, तर आपला गूळ हा विरघळून जाईल आणि हे तांदूळ आणि गूळ छान एकजीव होईल. त्यातलं पाणी मी नितरून घेतलं होतं आणि तांदूळ मी एका कपड्यावर ठेवलेले आहे त्याचं पाणी घालवण्यासाठी. फक्त आपल्याला हे 10 मिनटं असे कपड्यावर टाकून सुकवायचे आहेत. ते झालेले आहेत आणि तांदूळ पण आपले छान वाळलेले आहेत. फक्त आपल्या तांदळाचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना, तेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तांदूळ मी लगेच मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि ग्राइंड करून घेणार आहे. तांदूळ मी ग्राइंड करून घेतलेले आहे. आता हे पीठ मी गाळून घेणार आहे, कारण आपल्याला ना एकदम बारीक याचं पीठ हवं आहे. त्यामुळे पीठ गाळणं गरजेचं आहे. आणि जे एक्स्ट्रा तांदूळ राहतील ना, म्हणजे जे बारीक होणार नाही ना, ते आपण परत मिक्सरला टाकून बारीक करणार आहोत आणि अशाच प्रकारे गाळून घेणार आहोत. हे तांदूळ जेव्हा ओले असतात ना, त्याच वेळेस ते मिक्सरला दळायचे आहे. म्हणजे जे आपले तांदूळ आहे ना, परफेक्ट असे दळले पण जातात. कारण तांदूळ जर आपण अर्धा तास किंवा 1 तास सुकवले ना, तर ते चांगले दळले जात नाही, ते जाडच राहतात आणि आपल्याला जसं पाहिजे ना तसं पीठ मिळत नाही. त्यामुळे हे तांदूळ फक्त आपल्याला 10 मिनटं चाळणीत ठेवायचे आहे आणि 10 मिनटं कपड्यावर ठेवून लगेच हे आपल्याला ग्राइंड करून गाळून घ्यायचे आहे. तर आपलं जे पीठ आहे ना, ते परफेक्ट बनेल. थोडं जरी चूक झाली ना, तर आपलं हे पीठ आहे ना चुकतं आणि अनारसे वाया जातात. इथे आपल्याला बारीक जसं हवं आहे ना, तसं तांदळाचं पीठ भेटलेलं आहे, म्हणजे आपण बनवलेलं आहे. त्यात टाकत आहे गूळ. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतले होते ना, त्याच हिशोबाने इथे मी पावशेर गूळ वापरलेला आहे. तुम्ही जर 1 किलो तांदूळ घेतले तर त्या हिशोबाने तुम्ही इथे अर्धा किलो गूळ किसून टाकायचा आहे किंवा बारीक कापला तरी चालतो. ज्याप्रमाणे मी कापला आहे ना, त्याप्रमाणे कापला तर खूप सोपं जातं. आणि असंही आपल्याला हे एकजीव होणार आहे, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसा पिठाचा गोळा तसाही रेडी होणारच आहे. त्यानंतर किसण्याची गरज नाही आहे. फक्त बारीक कापून घ्या आणि गूळ आपला छान आपला तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण मी अशाच प्रकारे मिक्स केल्यानंतर पाटीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण पीठ कालवत आहोत ना, त्यामध्ये 1 दिवसासाठी. एक दिवस झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकतात. आपल्या तांदळाने छान पाणी सोडलेलं आहे आणि गूळ पण छान विरघळलेला आहे आणि हे मिश्रण एकजीव व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मी काय करणार आहे, याचा ना छान एक घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. आता ह्या पिठाचे ना मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि हे मिश्रण आपण एका डब्यामध्ये ठेवणार आहोत. डब्यात ठेवल्यानंतर हे मिश्रण 5 ते 6 महिने खराब होत नाही. तुम्ही एक त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा वरती ठेवलं ना तरीही ते खराब होत नाही, कारण हे पीठ फर्मेट व्हायला सुरुवात होते. साधारणतः आता हे पिठाचा आपण गोळा बनवला आहे ना, 2 दिवसामध्ये आपल्याला छान पीठ हे फर्मेट होऊन हलकं होईल. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही फ्रीजमधून डब्बा काढा आणि त्याचे अनारसे बनवून गरम गरम खा. आणि अनारसे गरम गरम खायलाच मजा येते. अनारशीच्या पिठाचे आपण गोळे बनवले होते ना, ते मी एका डब्यात ठेवणार आहे.
2 ते 3 दिवस हा डबा आपल्याला उघडायचा नाही आहे. चला तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकतात एक 4 दिवस झाले आहेत आणि जे आपलं पीठ आहे ना खूप सुंदर असं फर्मेट झालेलं आहे आणि त्याला छान जाळी आलेली आहे. अशाच प्रकारे जर आपलं पीठ बनलं ना तरच आपल्या अनारशाला जाळी येते छान आणि अनारसे हलके पण होतात आणि मेन कडक होत नाही. आता हे पीठ मी एकत्र मस्त मळून घेते. अनारसे बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे खसखस. तुम्ही तीळ पण वापरू शकतात. तर आपण चांगलं मळून घेणार आहोत. आपलं पीठ जर जास्त कडक असेल ना तर तुम्ही थोडंसं दुधाचा वापर करून हे पीठ थोडंसं सॉफ्ट बनवू शकतात. आपण पण तुम्ही इथे बघू शकता आपलं जे पीठ आहे ना खूप सॉफ्ट बनलेलं आहे. त्यामुळे मी फक्त हाताला थोडंसंच तेल लावलेलं आहे आणि पीठ छान मळून घेते आणि याचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. आता आपण अनारसे बनवायला घेऊया. तर मी खसखस टाकत आहे पोलपाटावर. तुम्ही ताटावर पण हे थापून घेऊ शकतात आणि थोडंसं हाताला म्हणजे बोटांना तेल लावणार आहे आणि अनारसे थापून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात खूप इझिली हे थापले जातं आणि आपलं पीठ परफेक्ट बनलं आहे ना त्यामुळे अनारसे साईडने चिरत पण नाही आहेत. बघा किती छान आपला गोल गोल असा अनारसा फिरत आहे. यासाठी फक्त पीठ परफेक्ट असलं ना तर सगळं व्यवस्थित होतं. अनारसा रेडी झालेला आहे. आपण त्याला तेलात सोडणार आहोत. खसखसची जी बाजू आहे ना ती बाजू आपण तेलात वरच्या बाजूने करणार आहोत. एक अजून अनारसा मी तुम्हाला थापून दाखवते. इथे मी खसखस यूज केलेलं आहे. तुम्ही खसखसच्या ऐवजी तीळ पण वापरू शकतात. तिळनी सुद्धा खूप सुंदर अशी चव येते अनारशांना आणि तेवढंच टेस्टी पण होतं. हा पण रेडी झाला आहे. अनारसे तळताना तेल कधीही गरम नको आहे. एकदम स्लो गॅसवर तुम्ही ते बघू शकतात. तेल खूप कमी तापलेलं आहे. अशाच फ्लेमवर आपल्याला अनारसा तळायचा आहे आणि त्याला वरतून असं तेल सोडायचं आहे. जे अनारसा आपला चांगला फुगतो आणि एका वेळी एकच अनारसा तळायचा आहे. तो थोडा फ्राय झाला ना की मग दुसरा सोडायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तुम्ही ते बघू शकता जो आपला अनारसा आहे ना छान फुलायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा कलर पण चेंज होत आहे. आणि अनारसा तेलात सोडताना खसखसची जी बाजू आहे ना म्हणजे आपण ज्या साईडने अनारसा खसखसीवर थापला आहे ती वरती ठेवायची आहे म्हणजे खसखस अनारशाला चिटकून राहते. आपला अनारसा फ्राय झाला आहे. तुम्ही ते बघू शकता अनारसा खूप सुंदर असा आपला फुललेला आहे. त्याचा कलर पण छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आता मी दुसरा अनारसा पण तेलात सोडत आहे आणि त्यावर पण झाराने तेल सोडणार आहे. अनारसे तळायला थोडा जास्त वेळ लागतो पण जेवढी मेहनत तेवढीच खायला मजा येते. इथे दोन्ही साईडने आपले अनारसे छान मस्त फ्राय झाले आहेत. तुम्ही बघू शकता त्याला जाळी पण खूप सुंदर अशी आलेली आहे आणि अनारसे खूप हलके बनलेले आहेत.
आणि स्लो गॅसवर फ्राय केल्यामुळे मधपर्यंत छान शिजलेले आहेत. आपण त्यांना काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे दुसरे अनारसे पण फ्राय करूयात. चला तर मंडळ, इथे आपले परफेक्ट असे अनारसे खाण्यासाठी रेडी झालेले आहे आणि हे खूप जाळीदार आणि हलके बनलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. नवमीज किचन बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.